आपण फ्लिपकार्टच्या बिग बिलियन डेज मध्ये सर्वात जास्त सर्च करत आहेत वायरलेस इयरफोन्स, आणि आज मी तुम्हाला एक असेच इयरफोन सजेस्ट करणार आहे ज्याची ऍक्च्युअल प्राइस 1400 रुपये असते, पण फ्लिपकार्टच्या बिग बिलियन डेज मध्ये हे तुम्हाला अंडर 1000 रुपये सुद्धा पाहायला मिळू शकतात, कारण लास्ट इयर पण असेच पाहायला मिळाले होते। त्याचबरोबर याची जी क्वालिटी आहे ती खूप अप्रतिम आहे आणि नाव तुम्ही ऐकलंच असेल, जे की आहे बोट रॉकर्स 255 वायरलेस इयरफोन्स। आज याचा आपण रिव्ह्यू करणार आहोत, पाहणार आहोत त्याची अनबॉक्सिंग आणि सर्व प्रकारचे जे बॉक्स कंटेंट आहेत आणि कशा प्रकारे हे तुम्हाला अंडर 1000 रुपये जी क्वालिटी प्रोव्हाइड करतात त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत। सो हे गाइज, दिस इज मी पृथ्वी अँड लेट्स बिगिन। सर्वप्रथम बॉक्स तुम्हाला अशा प्रकारचा पाहायला मिळतो, ज्याच्या समोरच याची ब्रँडिंग वगैरे दिलेली आहे आणि खाली याच्या बॉटमला लिहिलेला आहे फ्युएल्ड बाय पॅशन। त्याचबरोबर हे तुम्हाला वेगवेगळ्या कलर्समध्ये ऑप्शन्समध्ये अवेलेबल आहेत आणि वरी याची रॉकर्स 255 ब्रँडिंग केलेली आहे। साईडला याच्या ऑफिशियल जे ट्विटर अकाउंट्स वगैरे असतील त्याच्याबद्दल दिलेलं आहे, जे की इम्पॉर्टंट तेवढं नाही आहे। त्याचबरोबर बॉक्सला अनबॉक्स केल्यानंतर मध्ये आपल्याला अशा प्रकारचे जे इयर टिप्स आहेत एक्स्ट्रा ते पाहायला मिळतात। त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला युजर मॅन्युअल गाईड सुद्धा पाहायला मिळतं आणि एक वॉरंटी कार्ड सुद्धा मिळतं, जे की तुम्हाला वॉरंटी मध्ये काम आलेलं आणि 1 इयर वॉरंटी तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे। त्याचबरोबर हे जे मॅन्युअल गाईड आहे त्याला वाचून तुम्ही याचे फीचर्स बद्दल जाणून घेऊ शकता, पण काही गरज नाही, याच्याबद्दल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर बाकी राहील आपले हेडफोन्स अशा प्रकारचे आहेत, मी की याला ब्लॅक कलर मध्ये चूज केलं होतं आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर अशा प्रकारची क्वालिटी आहे। क्वालिटी एकदम डिसेंट आहे आणि फॅब्रिक मटेरियल जे यूज केलं आहे ते खूप चांगलं आहे। मॅग्नेटिक कनेक्टर्स तुम्हाला पाहायला मिळतात, जे की अशा प्रकारे कनेक्ट होतात आणि हे खाली पडणार नाहीत, याची पूर्ण काळजी घेतात हे मॅग्नेट्स। त्याचबरोबर याच्या साईडला जर पाहिलं तर याच्यामध्ये बटन्स दिलेले आहेत, जे की 3 बटन्स आहेत। एक व्हॉल्यूम डाऊन मध्ये आहे पॉज बटन आणि वरी आहे व्हॉल्यूम अपचं बटन, ज्याने तुम्ही व्हॉल्यूमला अप डाऊन करू शकता, त्याचबरोबर म्युझिक प्ले पॉज करू शकता। आणि याच्या डाव्या साईडला बॅटरी कंपार्टमेंट आणि त्याच्यावर जे आहे ते बोट्सची ब्रँडिंग दिलेली आहे। त्याचबरोबर याच्या जे बटन्स आहेत त्याच सेक्शनमध्ये मायक्रो USB पोर्ट दिलेला आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही याला चार्ज करू शकता आणि विदिन 1 आवर याला चार्जिंगला लागतो, तर थोडा जास्तही लागतो, पण विदिन 1 आवर आपण याला अप्रॉक्सिमेटली पाहू शकता। त्याचबरोबर याला ऑन करण्यासाठी याच्या पॉवर बटनला 2 ते 3 सेकंड प्रेस करायचं आहे, एक ब्ल्यू लाईट ब्लिंक होते। त्याचबरोबर तुम्हाला स्मार्टफोनमध्ये बोट्स रॉकर्स सर्च करायचं आहे, जसं याला कनेक्ट तुम्ही कराल त्याचबरोबर याची जी लाईट आहे ती ब्लिंक करणं बंद करते आणि तुम्ही तुमचं म्युझिक एन्जॉय करू शकता। फिटिंग एकदम चांगली आहे आणि कितीही तुम्ही रनिंग वगैरे करत असाल तरी हे खाली पडणार नाहीत आणि बिलकुल चांगली टॉप नॉच क्वालिटी हे प्रोव्हाइड करतात। स्वीट प्रूफ असल्यामुळे हे थोड्याशा स्प्लॅशनं जे आहेत ते खराब सुद्धा होत नाही। सो दॅट्स प्रिटी मच इज गाइस फॉर टुडे। आय होप तुम्हाला हे बोट्स रॉकर्स 255 चा जे वायरलेस इयरफोन आहे याचा रिव्ह्यू खूप जास्त आवडला असेल। याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये प्रोव्हाइड करत आहे, तिथं जाऊन तुम्ही ह्याला परचेस करू शकता। ऍक्च्युअली ची प्राइस 1400 रुपीज असते, पण हे तुम्हाला फ्लिपकार्टच्या बिग बिलियन डेज मध्ये 1000 रुपीजचे पाहायला मिळतील। त्याचबरोबर क्वालिटी जर पाहिली तर क्वालिटी एकदम खास आहे, डिसेंट आहे, जे की 1000 रुपीज मध्ये इतर इयरफोन्स तुम्हाला प्रोव्हाइड करायला थोडंसं मागं पुढं होऊ शकतात, पण याची जी प्राइस आहे त्यानुसार तुम्हाला याची जी क्वालिटी आहे ती अप्रतिम पाहायला मिळते। मी याला 1 इयर झाला यूज करतो, आता सुद्धा हे नवीन घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर क्वालिटी फिटिंग एकदम जबरदस्त आहे। त्याचबरोबर स्वीट प्रूफ आहे, त्याच्यामुळे जर रनिंग वगैरे करत असाल, वॉकिंग करत असाल तर स्वीट जरी आला तरी हे खराब होणार नाहीत। तर आय होप तुम्हाला समजलं असेल। परचेस करायची असेल त्याची लिंक मी आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, पहिलीच लिंक आहे, त्याला क्लिक करून तुम्ही याला परचेस करू शकता। सो दिस इज मी पृथ्वी फ्रॉम मराठी फ्रीक अँड आय विल सी यू गाइज इन द नेक्स्ट वन।